चना डाळ मसाला खूप सोपी रेसिपी आहे। चव खूप छान येते, नक्की बनवून बघा। स्पेसिफिकली डब्यासाठी काय बनवायचं, एखाद वेळेस भाजी घरात नसते तर अशा वेळेस पटकन डाळ भिजवून रात्री सकाळी करू शकतो। नमस्कार, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण चना मसाला कसा बनवायचा ते बघतोय। चना डाळ मसाला आहे आणि यामध्ये एक सिक्रेट मसाला आपण वापरतो, त्यामुळे त्या भाजीची चव खूप छान येते। तर सगळ्यात आधी 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आणि फोडणी। अर्धा चमचा मोहरी मस्त तडतडली पाहिजे, म्हणजे त्याचा खमंगपणा त्या फोडणीमध्ये भाजीमध्ये उतरतो। अर्धा चमचा जिरं पण व्यवस्थित फुललं पाहिजे। हिंग 1 चिमूटभर, कढीपत्ता 10 ते 12 पानं आणि आता बारीक चिरलेला कांदा। सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे एक 5 ते 6 मिनिट कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण फ्राय करून घेतो। तर कांदा एक 7 ते 8 मिनिट मी व्यवस्थित परतून घेतला आणि मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे, कॅरमलाइज झाला आहे। आता यामध्ये गोडा मसाला घालूयात, एक अर्धा चमचा, त्यानंतर धनेपूड, हळद आणि 1 चमचाभर लाल तिखट। आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिसळून घ्यायचे आणि मसाले व्यवस्थित असे फ्राय करून झाले की आता इथे चना डाळ मी घेतलेली आहे। तर एक पाव कप चना डाळ स्वच्छ धुवून इथे मी एक 6 ते 7 तास भिजवून घेतली आहे। छान अशी फुलते ही चना डाळ भिजली की, आणि थोडंसं पाणी आहे त्यामध्ये, तर पाण्यासकटच मी इथे घालते डाळ। मीठ घालायचं, मिठामुळे डाळ पटकन शिजायला मदत होते। तर हे मिक्स करूयात। सुकी करायची आपल्याला भाजी, त्यामुळे मी खूप पाणी नाही घातलेलं, फक्त डाळ शिजेल इतपतच पाणी आपल्याला इथे वापरायचं। परफेक्ट। आता झाकण ठेवूयात आणि झाकून एक 8 ते 10 मिनिट शिजवून घेऊयात। प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, मधुराज रेसिपी आवडतात ना? मग चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा। खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा। चला तर मग एक साधारण 15 ते 20 मिनिट ही चना डाळ शिजवून झाली आहे। चना डाळ शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो। आता झाकण काढूयात आणि मस्त खूप छान असा सुगंध येतो आणि डाळ बघूयात आपण शिजली की नाही। परफेक्ट अशी मऊ शिजली आहे डाळ। आता यामध्ये आपण सिक्रेट मसाला घालतोय। तर सिक्रेट मसाला काय आहे, तर मॅगी मसाला आहे, मॅजिक। तर यामध्ये ॲक्च्युअल खडे मसाले आहेत, जे खमंग भाजून त्यापासून हा मसाला बनवलेला आहे। आता हा सगळ्यात शेवटी भाजी होत आली की फक्त असा भुरभुरायचा। मस्त मिक्स करूयात आणि फक्त आणखी फक्त 2 मिनिट शिजवून घ्यायचं। आणि 1-2 मिनिट फक्त हे आता आपण परतून घेतलं की यामध्ये अर्थातच बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपला चना डाळ मसाला इथे बनवून तयार आहे। खूप सुंदर दिसतोय आणि खूप सोपी रेसिपी आहे। चव खूप छान येते, नक्की बनवून बघा। स्पेसिफिकली डब्यासाठी काय बनवायचं, एखाद वेळेस भाजी घरात नसते तर अशा वेळेस पटकन डाळ भिजवून रात्री सकाळी करू शकतो। अशी शिजायला मोकळी शिजायला वेळ लागतो, तर तुम्ही कुकरमध्ये 1 शिट्टी काढूनही ती शिजवून घेऊ शकता। कशी घ्यायची, पोळीबरोबर भाताबरोबर खूप छान लागते। तर सबस्क्राइब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करू शकता। तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद। पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त खमंग रेसिपीवर। तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा।